साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर। आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात। कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर उमरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण। आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर। आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा। अधिक माहितीसाठी संपर्क साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30। सध्या पर्यटन हंगाम सुरू झालाय आणि दिवाळीची सुट्टीही आहे, यामुळे पर्यटकांचा ओढा मालवणकडे वळलाय। मालवणात सध्या पर्यटकांची गर्दी होत आहे, त्यामुळे किनारे पर्यटकांनी बहरलेत। याचा आढावा घेतला आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांनी। दिवाळीच्या सुट्टीनिमित्त मालवणचे पर्यटन हे पूर्णपणे भरून गेलेले आहे। देश विदेशातील लाखो पर्यटक असेल हे या निमित्ताने मालवणात येत आहेत आणि मालवणचे किल्ले सिंधुदुर्ग असेल, बंदर जेटी असेल, चिवला बीच असेल, रॉक गार्डन असेल, यापासून संपूर्ण पर्यटन स्थळांवर हे पर्यटकांनी गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे। एकूणच मालवणात आपण पाहिलं तर पूर्णपणे हे रस्त्यांवर वाहनांच्या लांबच्या लांब रांगा या निमित्ताने लागलेल्या दिसत आहेत आणि पूर्णपणे वाहतूक कोंडीचा सामना हा करावा लागत आहे। त्यामुळे पूर्णपणे पर्यटक ह्या दिवाळीची सुट्टीची मौज मजा घालवण्यासाठी हे मालवणात आलेले आहेत आणि मालवण पूर्णपणे मालवणात पर्यटकांनी गर्दी केलेली आहे। सर्व हॉटेल रिसॉर्ट हे हाऊसफुल झालेले आहेत। चिवला बीच येथील असेल किंवा दांडी असेल, बंदर जेटी येथील असे, तारकर्ली, देवबाग येथे स्कुबा डायव्हिंग, वॉटर स्पोर्ट आणि हा जलक्रीडा प्रकारासाठी पर्यटकांनी पसंती दिलेली आहे। किल्ले सिंधुदुर्गावर जाणाऱ्या पर्यटकांची संख्येतसुद्धा वाढ झालेली आहे। मोठ्या प्रमाणात गर्दी ही किल्ले सिंधुदुर्गावर पर्यटकांची दिसून येत आहे आणि लांबच्या लांब रांगा हा तिकीट काढण्यासाठी किल्ले सिंधुदुर्गावर जाण्यासाठी पर्यटकांनी लावलेल्या दिसत आहेत आणि किल्ले सिंधुदुर्गावर जाण्यासाठी होडीतून सफर करण्यासाठी पर्यटकांनी पसंती दिलेली आहे। रॉक गार्डनला पर्यटकांनी पसंती दिलेली आहे। येथील रॉक गार्डनला सुद्धा पर्यटकांच्या पोलीस ठाण्यापासूनपर्यंत रॉक गार्डनपर्यंत वाहनांच्या रांगा हे लागलेल्या दिसत आहेत आणि रॉक गार्डनच्या परिसरातील पे अँड पार्किंग आहे, तेथेसुद्धा वाहनांची आपण गर्दी बघू शकतो। पूर्णपणे रांगा हे गाड्यांनी कसाकच भरलेलं असं रॉक गार्डन येथील परिसर आहे। हॉटेल असेल, पर्यटन व्यावसायिक असतील, हॉटेल व्यवसाय असेल, हे सुद्धा हाऊसफुल झालेले आहेत। सायंकाळी 5-5 वाजेपर्यंत हॉटेल ही हाऊसफुल असतात जेवणासाठी आणि एकंदरीत मालवणी जेवणावर येथील पर्यटकांनी ताव मारला दिसत आहेत आणि पूर्णपणे ही मासेमारी असेल, अनेकांना रोजगार या निमित्ताने वॉटर स्पोर्ट असेल, स्कुबा डायव्हिंग असेल आणि पर्यटन व्यावसायिकातून मिळालेला आहे। मात्र हे दरवर्षी मालवणात पर्यटकांची संख्या ही वाढतीच आहे। अनेक पर्यटनाच्या प्रकल्पसुद्धा आहेत। आता राजकोट येथील परिसर आहे तो सुद्धा पर्यटनासाठी खुला होईल लवकरच। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे लोकार्पण झाल्यानंतर या ठिकाणी पर्यटकांच्या संख्येत ही वाढ होणार आहे। त्यामुळे अजून एका पर्यटन आणि ऐतिहासिक स्थळात या निमित्ताने भर पडणार असून मालवणात देश विदेशासह जगभरातील पर्यटकांची या निमित्ताने गर्दी होणार आहे। मात्र दरवर्षी पर्यटकांची वाढती संख्या असली तरी इतर सोयीसुविधा देण्यात अद्यापही पूर्णपणे मालवण येथील प्रशासन अपयशी पडताना दिसत आहे। कारण अरुंद रस्त्यांमुळे होणारी वाहतूक कोंडी याचा फटका हा मालवणवासियांना सुद्धा बसत आहे। त्यामुळे या सुविधांकडे सुद्धा प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांनी लक्ष देणे गरजेचं आहे। कृष्णा ढोलम, कोकण सात लाईव्ह, मालवण। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा,
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईनचं YouTube चॅनल.